हय गाडी लावची लागली. इकडे वाट होती टाकल्याने अडवून टाकल्याने आमका आता गाडी बाहेर लावून लावची लागली. तर काय करणार, चलत जाऊ गया. आता आम्ही आता बारकीची भाजी काढतो बारकीची भाजी काढतो घरात काय हा इलाज तर नीट ठेवा. बुळबुळीत असा गाडी बाहेरच लावा. पडा होता. तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर, आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर आजची व्हिडिओ अशी असा की रानभाजी तुमका माहितीच असतात, ती रानातच भेटता. तर ती गावठी तुझ्या भाषेत गावठी रानभाजी. तर रानभाजी हाणूक आमका जावचा असा माळावरती. म्हणजे आता आम्ही इलावच असा हो काय वैकुंठधाम या खय असा नागवेर रस्त्याक असा कणकुली ते नागवेर रस्तो हा. त्याच्या पुढे पाटेदत्त आतमध्ये हे असं रस्तो हा जाऊक. तो बघा बाईक पाठी लावल्या रस्त्यावरती. आणि आता मी निलेश आणि आमचे वाघमारे काका तिघा जण आता आम्ही चाललो. बघूया कुठची भाजी घेता. आणि रानभाजी म्हणजे भरपूर प्रकारची भाजी असतात रानभाजी. त्यात आता खयचे खयचे भेटतात ते आता बघूया. तर आता चाललो आम्ही आता रानभाजीच्या शोधात. तर इला इला का आमका कोड्याचे शेंग तुमका माहिती असतात का? मला माहीत नाही का कोड्याचे शेंग म्हणतात. हे असे असतात. दाखव जरा एक दाखव अशी. तर ही कोड्याची शेंग असतात. ही चवीन कडू असता ना? कडू असते, कारले कारल्यासारखी. हे कसे देवतात कशी? ती थोडीशी खारामध्ये टाकायला पाहिजे, म्हणजे मीठ टाकू लागतं. आणि मिठानंतर ती तुम्हाला वाटली तर भाजी करून खाऊ शकताय, नाहीतर जमल्यास तुम्ही मिठामध्ये टाकून खारं म्हणून खाऊ शकताय. म्हणजे जसं आपण लोणचं करतो, आंबटे टाकतो ते तसं. ठीक आहे. एका कोड्याचे शेंग म्हणतात. आता बघूया पुढे पुढे आपल्याला भेटतात. कोडे शेंग आहे खय होत. तरी आमचे वाघमारे काका आणि हे निलेश जाधव. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ किती मारण्याचे. ते काय नव्वद नाही दाखवतो. ह्याला कुडाई शिंगे म्हणतात. आणि हे खारामध्ये टाकले तरी चांगले लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याची जर भाजी केली तर पाणी उकळून टाकावं लागतं आणि त्याला थोडंसं मीठ लावावं लागतं, नंतर भाजी करायची. कारली भाजी कशी खातात तशी होणार. सेम कारल्यासारखी टेस्ट असा, कडू कडू, पण एक नंबर लागता. पण तसं करायला पाहिजे. तर त्याची ही वाट काय बोलतं खय जाऊचं आपल्या वैकुंठधामची रस्तो असा. जर आपल्या इकडचा पब्लिक, आपल्या इकडचे सदस्य कोण असतील तर नक्की यावं. पण पावसातच जेव्हा बाहेर गाडी लावलेली आहे तिकडे. ह्या काय गोट्याची वेल. हा, तर ही दुसरी भाजी मित्रांनो बघू शकता. ही दुसरी भाजी एका काय बोलतात गोट्याची वेल. गोट्याची वेल. तर ह्याची पानं असतात, ही कोळी गोळी काढायची. लाल लाल असतात, ही लाल लाल पानं असतात ती कोळी गोळी. आणि जर जास्त झुंजणी असतात तर ती काढायची नाही, तर काय अर्थ नाही. अशी कोळी असा गोळी. दुसरी भाजी म्हणजे गोट्याची वेल. मित्रांनो बघू गेला तर आपल्या निसर्गात तसा भरपूर काही ना काही दिलेला असा. फक्त त्या माणसाक खाऊ घेत नाही म्हणतात ना, तशातली गोष्ट. आसन कोण येत नाही, कोण खात नाही, त्याचा उपयोग करत नाही. रानभाजी भरपूर प्रकारची असतात. इकडे बघूया, इकडे काय गोट्याचे वेलच भेटलेले ना मागच्या वर्षी. येत नाही ती गोट्याची पाना. ती जतकी काय होत. कोवळीच काढू घे, त्याशिवाय नाही. लाल लाल
परत इकडे कुड्याची परत एकदा शेंग भेटली असत ते आता काढला मी इकडचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कुड्याच्या वेलीचे म्हणजे हे पानं असत त्या पानांचो आपली जुनी लोका काय करायची ती पानं सुकवायची आणि त्यात आपलं साधं तंबाखू घालायचे आणि विडी ओढायच्या. जो विडीक जो पान असता तो कुड्याचोच असतो ना हो, म्हणजे ह्याच पान असताना आता आपली जी विडी ओढतात लोका त्या विडीच्या वरती त्या पान असता गुंटाळलेला गोल त्या पान कुड्याचंच असतं, म्हणजे ह्याच पान असतं ह्या शेंग्याचा आता पान असताना त्याच पान असतं. तर आपली जुनी लोकं त्याच करायची, जायची रानात पानं आणायची सुकवायची त्याच्यात साधं तंबाखू टाकायचे गोल राऊंड बनवायचे धाग्यान बांधायचे आणि पेटून ओढत बसायचे. निलेश एकच्या जागेवर बहिणी मरण्याची ही चक्र काठी असत खाली बघा खायची. हा ही भारंगीची भाजी भारंगी भारंगी का भारंगिनी भारंगिनी भारंगिनीची भाजी एक नंबर भाजी लागता. खाऊन बघा मित्रांनो एक नंबर लागता. पान एकदा जरा दाखव त्यांना पान कसं असतं का नाही तर खायचं ते रानटी पान काढते आणि खातील आणि तोंडात खातोडा मागा गाडी घालती चवळीसारखं लागतं. असा पान असतं मित्रांनो बघा. नाही तर खायचं तरी पान काढशाल खाशाल आणि मग मागा गाडी घालशाल त्यापेक्षा बघून ठेवा. तसं काय आजकाल सगळ्यांना माहिती असा जे जुनी लोक असतात त्यांना सगळे भाजी माहिती असतात. तर भारंगिनीची भाजी आपल्या पुढे भेटतात तेव्हा काढूया. आता काही जराशीच होती होय. आता आम्ही स्वतः म्हणजे काय मित्रांनो काहीतरी आहे हा एक अशी भाजी असा पण ती सगळीकडे अशी भेटत नाही. एकाच जाग्यावर भेटतात ती आणि कमी याच्यात भेटतात ती जास्त अशी नाही भेटत कमी भेटता. तर त्याला काहीतरी एक पान असं काहीतरी एक पाणी भाजी असं म्हणतात. एक हां एक पाणी म्हणजे काय एकच पान असतं त्याला एकच पान असतं आणि ती एवढी भारी लागता ना खरंच एक नंबर लागता भाजी. ती भाजी निलेश शोधता पण त्याला भेटत नाही. ती अजून मागं वाटतं इली नसतेली. पुढच्या महिन्यापर्यंत होईल 3ऱ्या महिन्यात ते होता पावसाच्या पुढच्या महिन्यापर्यंत होईल असं माका तरी वाटतं. तुका सांगा ना तू अरे मोरीत आम्ही धुतलो पण ती एवढ्यात येत नाही ना रे. येतं येतं मासे भाऊ मासे भाऊ हा बारके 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 पिलू पिलू चिल्लू पिल्लू टिल्लू पिल्लू मग चढत नाही मासे चढले एवढा माळ मोठा असा ना मित्रांनो या लय मोठा असा लय वेळ लागत तुमका फिराक आणि सगळीकडे फिरलास ना तर तुमका भरपूर भाजी भेटतील. पण विषय असा की वेळच पुराचो ना या पुरा फिराक. त्यामुळे आम्ही नेमक्या त्या जाग्या ठरलेली जागा थेट जातो. परत वापस गाडीजवळ चाललाव दुसऱ्या जागेवर जाऊचं असं म्हणून. कुड्याचे शेंगे मरणाचे भेटलेले असत आणि आत्ताच मला सांगलं निलेशने म्हणता ह्याचा लोणचा पण बनवतात. खारट टाकून झाल्यानंतर याचा लोणचा पण बनवतात भारी लागतं म्हणतात. ट्राय करूचा लागत असं मला वाटतं कारण की मी तरी ट्राय करू नाही कुड्याच्या शेंग्याचा लोणचा बिंचा. पण खातात त्याची भाजी एवढा माहिती आहे मला. त्याची भाजी पण करतात आपल्या पोटामध्ये दुखत नाही. ते दुसरी गोष्ट पोट दुखीसाठी चांगला आहे हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय त्याला तुम्ही म्हटलं असं छोटी मुलं असतील त्यांना समजा तुम्हाला वाटलं त्याचं पोट दुखतं आहे तर त्याला तुम्ही वाटून पण देऊ शकता. होय ते कडवटपणा हो कडवटपणा त्याची कडवटपणा जायला पाहिजे.
आता विषय असो झाला की भाजी आपल्याक भरपूर भेटल्या पण आपल्याकडे पिशवी छोटी पडलेली असा. कला निकेतन कापड दुकान कॉलेज नाक्याजवळ देवगडची पिशवी हा. आता एक तशी जी भानगीची भाजी आहे ती आता आम्ही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो ह्यो गेलेलो रस्तो नागव्याक आणि ह्यो रस्तो म्हणजे कणकोली म्हणजे इकडनं आम्ही इलाव हे बघा बाईक इकडे लावलं आहे आणि त्या दिवशीच मी लोगो मारलं आहे. कसं वाटतं बघा जरा ह्या व्हिडिओ पण बघा सांगा तुम्ही कसं वाटतं लोगो एक नंबर वाटता. तर चला आपण काय जाऊ आता आम्ही जाणार बरोबर मॅग्नीसच्या इथे. आम्हाला भाजी भेटणार थोडीशी ती भाजी घेणार आणि आम्ही नंतर मग घरी निघणार. ओके तर चला आपण दुसऱ्या जागेवर जाऊया. हय गाडी लावची लागली इकडे वाट होती टाकल्याने अडवून टाकल्याने भाजीची भाजी आमका आता गाडी बाहेर लावून लावची लागली तर काय करणार चलत जाऊया. आता आम्ही आता बारकीची भाजी काढतो भाजी काढतो काय हा इलास तर नीट यावा बुळबुळीत असा गाडी बाहेरच लावा. पडा होता पाय घसरतात नाही पाय एवढा मोठा माळ असा ना मित्रांनो एवढा मोठा माळ असा. आमचा कुत्रो हिरो ब्लॅक पॅन्थर पळता रे ए हौक्या ए हौक्या ए हौक्या ते आमच्या एका अनुकूळ होता. अरे काल किती फिरलो. आणि मित्रांनो इकडे ना आमच्या वाडीतले पोरगे इकडे फुटबॉल खेळायला घेतात पावसात. अय काय पडा धडा काय हो काय एवढा लागत नाही काय नाही पुरा ग्रास हा एक नंबर ग्राउंड हा. ग्राउंड म्हणजे हे फुटबॉलसाठी येतात मस्त मजा येत आहे. भरपूर वर्गे असतात 20, 25, 30 जण तरी असतात. बघा तुम्ही मस्त एकदम ग्रीनरी एक नंबर. आपला कोकण आमचा कोकण एक नंबर. सिद्धू वाघमारे काका हे बघू गेलास तर हे असत कर्नाटकचे पण आमका जेवढा माहीत नाही इकडचा तेवढा ह्यांका माहिती असा कारण का ह्यांका भरपूर वर्ष झाली आहेत कणकोलीत राहा आणि त्यांची मुलं पण लहानाची मोठी हयच झाली आहेत त्यामुळे ह्यांका पण या भाजीबद्दल चांगली माहिती आहे. परत कुठची भाजी पिशवी आता कमी पडली हा. या कुड्याच्या शेंगानं जाईना पिशवी भरली होय. जाऊया काय रे बाजारात विकू मग आला मग विकत भाजी घेतो ती आवडून कुड्याचे शेंगे लय महागच होता बाबा काय सांगायचं. गोट्याची वेलीची पाना भाजी आपल्याक परत भेटलेली असा. गोड लागते दाखवलं काढ काय म्हणतं काढू म्हणतं धर गोड लागते गोड भाजी. तर मित्रांनो माका असं वाटतं की आजची व्हिडिओ हे संपवची लागत कारण काय भाजी आणलेली असा कुड्याची भेटलेली असं त्यानंतर गोट्याची भेटलेली भानगिनीची भाजी भेटलेली असा. तर ह्यो वेल्याची भाजी ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि असंच सपोर्ट करीत राहा आणि तुमका भेटते डायरेक्ट मी पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. बाय बाय. आमचा कोकण.